आपण पाहत आहात RK न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा। आवाडे गटात भगदाड, जवारचे माजी संचालक जिनगोंडा पाटील यांचे महाविकास आघाडीस पाठिंबा। माणगाव तालुका हातकणंगले येथील जवाहर सहकार साखर कारखान्याचे माजी संचालक जिनगोंडा पाटील यांनी महाविकास आघाडीस अतिग्रे येथे माजी खासदार राजू शेट्टी व माजी मंत्री सतेज पाटील यांच्या उपस्थितीत पाठिंबा जाहीर केला। माजी संचालक जिनगोंडा पाटील यांचे माणगाव ग्रामपंचायतवर 20 वर्ष सत्ता होती। ते जवाहर साखर कारखान्याचे संचालक होते। त्यांच्या पाठिंब्यामुळे आवाडे गटात खळबळ माजली असून गटाअंतर्गत वाद उफाळला आहे। दरम्यान माजी संचालक जिनगोंडा पाटील यांना माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्याकडून पाचारण करण्यात आले असून या घटनेने आवाडे गटात मोठी खळबळ माजली आहे। RK न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा।